Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. गणपतीची शाळा एक जवळजवळ 60 ते 70 तरी वर्षापूर्वीची असतली. कारण कशें की मी जन्माक येवच्या आधीपासून बाबा आमचे गणपती करताले, म्हणजे जवळजवळ 70 तरी वर्षां तरी पूर्ण तरी झालेली असतली. परंतु आता तर कशें जाल्लें, आधी आम्ही साधारण 50-60 गणपती करतालो. आता साधारण 150 ते 200 तरी गणपती आमच्या शाळेन आम्ही तर करता हांगा गणपती. आणि आमच्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे अशा की आम्ही हे जे सगळे जे गणपती आहेत ते मातयेचे गणपती असतात आमचे सगळे आमच्या या शाळेत. म्हाका आवडटा पयलींच्यान मातयेचे गणपती करूंक आवडटा म्हाका. आणि हे बारीक बारीक गोष्टी हांव शिकलो. ओके. हो 100% ओके. ना तेंच्यांनी काय वडील पाहिजे गणपती करूंकच जाय, फुडें चलूंकच जाय असं तरी म्हाका दिसता. आणि मातीच्याच मूर्ती पूजप असं शास्त्रानंय म्हटलेलं आहे. ती विरगळना खंयच्या तरी एका कुशीक वचून बसता, त्याची म्हणजे जी आपण वस्तू पुजलेली आहे ती विद्रूप जाता. दक्षिणे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती ना पुजलेले अधिक बरे मला दिसतात.